नमस्कार, व्हेज भरजी रेसिपीत आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पनीर भुर्जी। ही भुर्जी झटपट होते व खायला पण छान लागते। छोट्या मुलांना व मोठ्या माणसांना आवडेल अशी आहे ही पनीर भुर्जी। चला तर आता बनवूया आपण पनीर भुर्जी। पनीर भुर्जीकरता लागणारं साहित्य 200 ग्रॅम पनीर, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेल्या 3 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 ते 3 चमचे साजूक तूप, 2 ते 3 चमचे दही, 2 चमचे हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ। सर्वप्रथम कढईमध्ये 2-3 चमचे साजूक तूप घालून तूप गरम झाले की 1 चमचा जिरे टाकू। जिरे तडतडले की त्यात 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालू। कांदा व्यवस्थित परतून घेऊ। दोन मिनिटं परतून झालंय की त्यात आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ। आलं लसूण पेस्ट व्यवस्थित एकत्र करून घेऊ। कांदा व्यवस्थित मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, त्यात आता बारीक चिरलेली मिरची टाकून घेऊ। हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊ। कांदा आता मऊसूत झालेला आहे, त्यात आता आपण 1 वाटी बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेऊ। कांदा टोमॅटो मिरची व्यवस्थित एकजीव करून घेऊ। टोमॅटो थोडा परतून झाला त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ। टोमॅटो मीठ टाकलं की टोमॅटो पटकन मऊसूत शिजेल, म्हणून आपण टोमॅटो टाकल्यावर लगेच मीठ टाकून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता व्यवस्थित परतून झालेलं आहे। त्यात 2 चमचे हळद आणि 1 चमचा तिखट टाकून घेऊ। झटपट हे सुके मसाले एकत्र करून घेऊ। त्यात आता आपण पनीर टाकून घेऊ। अशा प्रकारे हाताने कुस्करून पनीर टाकून घेऊ। हे पनीर आपण घरी तयार करून घेतलेलं आहे। आता आपण पनीर टाकून झालेलं आहे, हलक्या हाताने एकजीव करून घेऊ। पनीर व्यवस्थित एकजीव करून घेऊया। तुम्ही बघू शकता लाल, पिवळा, हिरवा रंगाने पनीर भुर्जी खूप छान दिसत आहे। शिजल्यावर पनीर भुर्जी कोरडी होते, त्याच्याकरता आपण 2-3 चमचे दही टाकून घेऊ। पनीर भुर्जीत दही टाकल्याने ती मऊसूत होते। पनीर भुर्जीचा ओलावा टिकून राहतो आणि कोरडी पडत नाही। दही व्यवस्थित
घेऊ. पनीर भुर्जी साधारण 5 मिनिटं शिजवून घेऊ. मीडियम गॅसवर पनीर भुर्जी शिजवून घेऊ. साधारण 5 मिनिटे झालेली आहेत. पनीर भुर्जी व्यवस्थित शिजलेली आहे. आता त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. हलक्या हाताने कोथिंबीर एकत्र करून घेऊया. खाण्यासाठी पनीर भुर्जी तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊ. तुम्ही बघू शकता पनीर भुर्जी व्यवस्थित मऊ झालेली आहे. पनीर भुर्जी पोळीसोबत, चपातीसोबत आणि रोटीसोबत फार छान लागते. पनीर भुर्जी ब्रेडसोबत सुद्धा फार छान लागते. पनीर भुर्जी प्लेटमध्ये काढून सर्व करूया. वेगवेगळे रंग असल्यामुळे पनीर भुर्जी आकर्षक दिसते आणि खूप चविष्ट लागते. अशा प्रकारे पनीर भुर्जी नक्की करून पहा. कशी होते ती कमेंटमध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.